मोगाच्या भावानी बहिणीनो, म्हाका एका मनशान फोन केलो भिरोंड्याच्या की कितें तरी उलय. आतां चर्च बांदतात ती आपली मिरागरी चर्च बांदतात ती उलय 15 कोटी 13 कोटीची कितें तरी उलय. आमच्या लोकांचो कितें तरी फायद्याचे उलय. म्हाका नाका. तूं म्हाजेर चिडलो, तूं व्हडले व्हडले उलयताय, कितें उलयत ना काय ना. हांव म्हटलें तो फादर आसा, जो लिडर आसा तो म्हाज्या लागींचो आसा. ना ना तूं भियालय, आलेगिरी मुला फादर आलेगिरी भियालय, तूं विकले गेलय, बिशपा गेले. ओके ठीक आहे. आता ती बांधतात, ओके त्यांच्या नियमाप्रमाणे बांधतात किंवा तांकां कितें तरी खंयसून तरी पैसे येतात म्हणून बांधतात. ओके. तुमकां एक सांगता, बिशप हाऊस जे बांधले कितके तरी करोड असतले म्हाका माहीत ना, पण त्या ठिकाणी त्यांनी जर त्यांनी एक नर्सिंग कॉलेज खोलले असते तर त्यातून आमचे खूप नर्सिस झाले असते, 1000 नर्सिस झाले असते. आणि त्यांनी दुबई धाडले असते, बेहरानाक धाडले असते, लंडनाक धाडले असते. त्यांचे एम्प्लॉयमेंट त्यांनी खंयसून तरी एम्प्लॉयमेंट घेवचे असले. आणि फीस कशें, जर तुम्ही नर्स बनवचे असा तर त्यांना 10 लाख रुपये लागतले. 50% तुम्ही माफ करूचे असले, 50% तुम्ही माफ करूचे असले आणि 50% त्यांना लोन दिवचे असले. त्यासाठी तुम्ही 5 करोड रुपये तुम्ही तुमच्या बँकेत दवरूचे असले, म्हणजे तुम्ही कलेक्ट करून तुमच्या बँकेत दवरूचे असले आणि तुम्ही त्यांना लोन दिवचे असले. आणि त्यांना ती मनशां दुबईक वचतली, लंडनाक वचतली, त्यांना 2.5-3 लाख रुपये एका महिन्याचा पगार जर दिलो, विषय कट झालो तुमचो. आणि जेन्ना म्हणजे त्यांचे 4-5 महिन्यात तुमचे ते पैसे फिटतले. तुम्ही हे सिस्टम करा. एम्प्लॉयमेंट तुम्ही नर्सीस बनवूक जाय आणि तांकां एम्प्लॉयमेंट दिवूंक जाय. म्हणजे तुमची ओळख आसा, फादरांची ओळख खंय आसा, लंडनाक, दुबय, बहरान, रोम, इकडे तिकडे. अरे पैसे येतले कॅटेगरी. जेन्ना तुमकां कळटा की हे हुशार मनीस आसा, लगेच करा तुम्ही. हे तुम्ही करूंक जाय. आता तुम्ही चर्च बांधतात 12-13 करोडची, तसेच तुम्ही एक 5 करोड रुपये तुम्ही केन्ना इकट्ठा करून एक बँक करात आणि आमच्या लोकांकी हेल्प करात. इंजिनियर एखादो गरीब मनीस आसा ताका 50% माफ करात तुम्ही फीज. 15 लाख रुपये फीज आसा इंजिनियरसाठी. तुमचे इन्स्टिट्यूट व्हडले व्हडले आसात, 15 लाख रुपये फी तुम्ही माफ करात. 15 लाख असले फी तर 50% तुम्ही माफ करात आणि 50% तुम्ही तुमच्या बँकेतून लोन द्यात. आणि तुम्ही त्यांना जॉबचे गॅरंटी द्यात. तुम्ही इकडे तिकडे फॉरेनाक इकडे तिकडे पैसे येतले. आणि आमच्या म्हणा 1000-2000 तुम्ही केन्ना इंजिनियर, डॉक्टर, नर्सी बनवले तर तुमकां खूप डोनेशन येतले. 1000 नर्सी बनवले तुम्ही तर 1000 गुणिले 1 लाख रुपये कितके, 1 अरब रुपये तुमकां डोनेशन मिळतले. 1 अरबमध्ये तुम्ही चर्च बांधू शकतात. पण तुम्ही आता आमच्या लोकांकी एज्युकेशन द्यात. पहिले एज्युकेशन द्यात आणि मागीर तुम्ही चर्च, बिशप हाऊस हे सगळे बांधू शकतात. पण तुम्ही पहिले आता आमच्या लोकांकडे काय ना, पैसे काय ना आमच्या लोकांकडे काय ना. ते गरीब आसा तेकडे देतले, पण दितली कशे ना कशे दितली, आमच्या देवासाठी म्हणून दितली. ओके. व्हिडिओ होडलो जाता. बाय बाय.